जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब हॅलो, हाय स्टुडंट, हाव आर यू? वेलकम टू माय चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्रॉब्लेम म्हणजेच 12 नंबरचा जो काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे हा प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार आहोत. पण त्याही आधी अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अगोदर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. बघा, अकाउंटन्सी या सब्जेक्टमधील आपले आत्तापर्यंत जेवढे काही चॅप्टर आपण कंप्लीट केलेले आहेत या सर्व चॅप्टरचे सविस्तर व्हिडिओ पाहायचे असेल तर मी प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणी जाऊन प्रत्येक टॉपिकचे व्हिडिओ तुम्ही सविस्तर पाहू शकताय. सो लेट स्टार्ट. शाश्वत अँड शिव आर इक्वल पार्टनर्स. देअर बॅलन्स शीट स्टूड ॲज अंडर. शाश्वत अँड शिव दोन पार्टनर्स आहेत, त्यांचा रेशो एकाच एक म्हणजे इक्वल रेशो सांगितला आहे. म्हणजे किती असणार आहे? 1:1. देअर बॅलन्स शीट स्टूड ॲज अंडर. बॅलन्स शीट या ठिकाणी सांगितलेली त्यांनी 31 मार्च 2019. विद्यार्थ्यांनी फॉर्मॅट प्रिपेअर करून घ्यायचा आहे. जी काय बॅलन्स शीट आहे ही बॅलन्स शीट पूर्णपणे ट्रान्सफर करून घ्यायची आहे. शाश्वत कॅपिटल पार्टनर्स कॅपिटल अकाउंट आपण ओपन करणार आहोत. त्याच्या क्रेडिट साईटला बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन 6000 शाश्वत कॅपिटल अकाउंटमध्ये आपण पोस्टिंग करून घेणार आहोत. त्यानंतर क्रेडिटर्स या ठिकाणी 1 लायबिलिटी सांगितलेली आहे. इन्सॉल्व्हन्सीवर प्रॉब्लेम त्यांनी सांगितलेला आहे, त्यामुळे जी काही लायबिलिटी आहे या लायबिलिटीचं आपण सेपरेटली काय करणार आहोत? अकाउंट ओपन करणार आहोत. त्यामुळे क्रेडिटर्स अकाउंटच्या क्रेडिट साईटला बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन 39,000 दर्शवून घेणार आहोत. का तर जी काही लायबिलिटी आहे लायबिलिटीला जेवढे काही पॉईंट येत असतात त्याचा बॅलन्स कोणता असतो तर क्रेडिट बॅलन्स असतो. त्यामुळे क्रेडिट साईटला आपण बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन 39,000 दर्शवून घेणार आहोत. त्यानंतर असेट साईड आपण बघूया. म्हणजे एवढ्या काही असेट त्यांनी सांगितलेल्या आहेत. प्लांट अँड मशिनरी, फर्निचर, डेटर्स अँड स्टॉक. ह्या सर्व असेट काय करणार आहोत? रिअलायझेशन अकाउंटच्या डेबिट साईटला आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. कॅश ॲट बँक आपण सेपरेट ओपन करणार आहोत. त्यामुळे त्याच्या डेबिट साईटला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन 3000 आपण लिहून घेणार आहोत. शिव्स कॅपिटल असेट साईटला सांगितलेलं आहे 12,000. त्यामुळे जो काही कॅपिटल अकाउंट आपण ओपन करणार आहोत त्यामुळे शिव्स कॅपिटल अकाउंट हा डेबिट साईटला आपण दर्शवून घेणार आहोत टू बॅलन्स ब्रॉट डाऊन 12,000. बघा, आता क्वेश्चन इन्सॉल्व्हन्सीवर कशा पद्धतीने आपण ओळखणार आहोत तर क्वेश्चनमध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिलेलं असतं की ड्यू टू वीक फायनान्शियल पोझिशन ऑल पार्टनर्स वेअर डिक्लेअर्ड बँकरप्ट. काय सांगितलेलं आहे? फर्मची जी काय फायनान्शियल कंडिशन आहे किंवा फर्ममधील जेवढे काही पार्टनर्स आहेत या पार्टनर्सची फायनान्शियल कंडिशन जी काय आहे पूर्णपणे खराब झालेली आहे आणि त्यामुळे संस्था डिझॉल्व्ह करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वी आर डिक्लेअर्ड बँकरप्ट. बँकरप्ट म्हणजेच काय तर इन्सॉल्व्हंट झालेले सर्व पार्टनर्स ज्यावेळेला इन्सॉल्व्हंट होत असतात त्यावेळेला फर्म डिझॉल्व्ह कशा पद्धतीने केली जाते किंवा डिझॉल्व्ह करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. बँकरप्ट याचा अर्थ काय तर फायनान्शियल कंडिशन पूर्णपणे फर्मची खराब झालेली आहे, पार्टनर्सची खराब झालेली आहे फायनान्शियल कंडिशन. त्यामुळे पूर्ण फर्म ही काय झालेली आहे? बँकरप्ट झाले म्हणजेच काय इन्सॉल्व्हंट झालेले आहेत, दिवाळखोरीत पूर्णपणे संस्था गेलेली आहे. द असेट्स वेअर रिअलाइज्ड ॲज फॉलोज. ज्या काही खाली असेट दिलेल्या आहेत त्या पूर्णपणे रिअलाइज त्यांनी सांगितलेल्या आहेत. स्टॉक 3,500, फर्निचर 2,000, डेटर्स 5,000 अँड मशिनरी 7,000. ज्या काही असेट रिअलाइज सांगितले आहेत त्या आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. प्रथम आपण जी काही बॅलन्स शीट ट्रान्सफर केलेली आहे ती आपण बघू. बघा, या ठिकाणी रिअलायझेशन अकाउंट मी ओपन केलेलं आहे, असेट ट्रान्सफर केलेले आहेत. या ठिकाणी पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साईटला बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन शाश्वतच्या अकाउंटमध्ये 6,000, डेबिट साईटला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन शिवच्या कॉलममध्ये 12,000. बँक अकाउंट ओपन केलेला आहे. डेबिट साईटला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन 3,000. क्रेडिटर्स अकाउंट या ठिकाणी ओपन केलेला आहे. आपण 1 लायबिलिटी सांगितलेली आहे बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन 39,000. त्यानंतर डेफिशियन्सी अकाउंट देखील या ठिकाणी ओपन केलेला आहे. आता जो काही आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये क्वेश्चन बघितलेला आहे 11 नंबरचा तर 11 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण ज्या पद्धतीने कॅल्क्युलेशन पाहिलेलं आहे किंवा वर्किंग नोट केलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला या क्वेश्चनमध्ये करण्याची गरज असणार नाही. कारण 11 नंबरचा जो काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे या प्रॉब्लेममध्ये एकापेक्षा जास्त लायबिलिटीज त्यांनी सांगितलेल्या होत्या. त्यामुळे डेफिशियन्सी डिस्ट्रीब्यूट करत असताना जर एकापेक्षा जास्त लायबिलिटी दिल्या असतील तर त्यांचा रेशो आपल्याला अगोदर कॅल्क्युलेट करून मग किती डेफिशियन्सी राहते ते आपल्याला डिस्ट्रीब्यूट करून घ्यावी लागत होती. म्हणजे केवढे पैसे आपण देऊ शकत नाही हे आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागत होतं. मात्र या ठिकाणी 1 लायबिलिटी दिलेली आहे त्यामुळे मोठी अशी आपल्याला वर्किंग नोट काढून घ्यावी लागणार नाही. जेवढा काय बँकमधला अवेलेबल आपल्याकडे कॅश असणार आहे त्यातील किती आपण एक्सपेन्सेस पेड केलेला आहे तो लेस करून जी काय अमाऊंट होणार आहे ती 1 लायबिलिटीची आपली असणार आहे. म्हणजे तेवढी अमाऊंट पूर्णपणे आपण क्रेडिटर्सला
पेड ऑफ करणार आहोत. त्यामुळे वर्किंग नोटची या ठिकाणी जास्त काही गरज असणार नाही. त्यामुळे 11 नंबरच्या प्रॅक्टिकल प्रॉब्लेमपेक्षा 12 नंबरचा प्रॅक्टिकल प्रॉब्लेम सोपा असणार आहे, सिम्पल असणार आहे. तरी देखील इन्सॉल्वन्सीवरील जेवढे काही क्वेश्चन आपण पाहिलेले आहेत हे सर्व क्वेश्चन तुम्ही स्वतः प्रॅक्टिकल्स करणं गरजेचं आहे. कारण इन्सॉल्वन्सीवरचे क्वेश्चन जे काही आहेत ते बोर्डाला जास्त पडण्याची शक्यता असते. त्यामुळे इन्सॉल्वन्सीवरचा कोणताही क्वेश्चन तुम्ही मिस करायचा नाही आहे. सर्व प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व करायचे आहेत. द कॉस्ट ऑफ कलेक्शन बघा, असेट रिअलाइज आपल्याला सांगितलेल्या होत्या त्या आपल्याला पोस्टिंग करून घ्याव्या लागणार आहेत. असेट रिअलाइज सांगितलं तर रिअलायझेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण काय करतोय, पोस्टिंग करून घेतोय. बाय बँक अकाउंट कोणकोणत्या असेट रिअलाइज केलेल्या आहेत लक्षात घ्या. स्टॉक 3500, फर्निचर 2000, डेटर्स 5000 अँड मशिनरी किती सांगितलेले आहेत बघा, मशिनरीचे 7000. सम लगेच आउटरला घेऊया, 17,500. सेकंड इफेक्ट हा आपला बँक अकाउंटच्या डेबिट साईटला जाईल. बँक अकाउंट आपण या ठिकाणी ओपन केलेला आहे. बँक अकाउंटच्या डेबिट साईटला पोस्टिंग आपण करून घेणार आहोत. टू रिअलायझेशन अकाउंट असेट्स काय केलेले आहेत आपण, रिअलाइज केलेले आहेत. जी काय अमाऊंट आपल्याकडे रिसीव्ह झालेली आहे ती किती झालेली आहे तर 17,500. सेकंड त्यांनी ॲडजस्टमेंटमध्ये काय सांगितलेलं आहे लक्षात घ्या. The cost of collection and distributing the estate amounted to ₹1,500. आता या ठिकाणी कॉस्ट ऑफ कलेक्शन सांगितले अँड डिस्ट्रीब्युटिंग द इस्टेट अमाउंटेड टू ₹1,500. आता एक विद्यार्थ्यांनी गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जो काही असेट रिअलाइज करत असताना किंवा लायबिलिटी पेड ऑफ करत असताना जो काही एक्सपेन्सेस त्यांना निर्माण होत असतो तो त्यांनी कॉस्ट काय केलेला आहे, कलेक्शन केलेला आहे. अँड डिस्ट्रीब्युटिंग द इस्टेट सांगितलंय. म्हणजे या ठिकाणी एक्सपेन्सेस त्यांनी सांगितलंय, म्हणजे कोणता सांगितलंय तर कॉस्ट ऑफ कलेक्शन अँड डिस्ट्रीब्युटिंग सांगितलंय. म्हणजे असेट रिअलाइज करताना जो काही छोटा मोठा खर्च त्यांना झालेला आहे तो रिअलायझेशन एक्सपेन्सेस असणार आहे, हे आधी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नसलं तरी देखील 1,500 हा कोणत्या प्रकारचा एक्सपेन्सेस असणार आहे तर रिअलायझेशन एक्सपेन्सेस, ज्याला आपण डिझोल्युशन एक्सपेन्सेस असं देखील म्हणतो, तो एक्सपेन्सेस असणार आहे. त्यामुळं 1,500 ही रक्कम, ही अमाऊंट काय असणार आहे आपल्याला पेड ऑफ करून घ्यावी लागणार आहे. पण कोणत्या अर्थाने तर रिअलायझेशन एक्सपेन्सेस म्हणून पेड ऑफ करणार आहोत. रिअलायझेशन अकाउंटच्या डेबिट साईडला आपण पोस्टिंग करणार आहोत. टू बँक अकाउंट रिअलायझेशन एक्सपेन्सेस किती पेड केलेलं आहे तर 1,500. सेकंड पोस्टिंग बँक अकाउंटच्या डेबिट साईडला क्रेडिट साईडला करून घेणार आहोत. पैसे गेलेले आहेत बाय रिअलायझेशन अकाउंट 1,500. नेक्स्ट काय सांगितलेलं आहे, शाश्वत प्रायव्हेट इस्टेट इज नॉट सफिशियंट इव्हन टू पे हिज प्रायव्हेट डेब्ट्स. शाश्वत आणि शिव हे दोन पार्टनर आहेत. शाश्वत जो काही आहे त्याची प्रायव्हेट इस्टेट देऊन सुद्धा तो काही कोणत्याही प्रकारे अमाऊंट आणू शकलेला नाही. इज नॉट सफिशियंट इव्हन टू पे हिज प्रायव्हेट डेब्ट्स. वेअर ॲज इन शिव्स प्रायव्हेट इस्टेट देअर इज अ सरप्लस ऑफ ₹500. शाश्वत त्याची प्रायव्हेट इस्टेट देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारे अमाऊंट आणू शकलेला नाही. मात्र शिव हा जो काही पार्टनर आहे त्यांनी प्रायव्हेट इस्टेट विकून 500 एवढी फक्त अमाऊंट काय आणू शकलेला आहे. त्यामुळे शिवने जी काय 500 अमाऊंट आणलेली आहे त्याचं पोस्टिंग आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. फर्ममध्ये अमाऊंट रिसीव्ह झालेली आहे, कोणी गिवन केलेली आहे तर शिव या पार्टनरनी गिवन केलेली आहे. त्यामुळे पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साईडला प्रथम पोस्टिंग आपण करून घेऊया की पैसे दिलेले आहेत, कोणी दिलेले आहेत तर शिव या पार्टनरनी गिवन केलेले आहेत बाय बँक अकाउंट. शाश्वतनी कोणत्याही प्रकारे अमाऊंट आणलेली नाही. 500 शिवच्या कॉलममध्ये आपण लिहून घेणार आहोत. फर्ममध्ये पैसे काय झालेले आहेत, आलेले आहेत, रिसीव्ह झालेले आहेत. त्यामुळे बँक अकाउंटच्या डेबिट साईडला पोस्टिंग होईल. टू कोणी आणलेले आहेत तर शिव या पार्टनरने आणलेले आहेत. टू शिव्स कॅपिटल अकाउंट 500. दोन्ही पोस्टिंग आपलं करून झालेलं आहे. प्रिपेअर नेसेसरी लेजर
अकाउंट्स टू क्लोज द बुक्स ऑफ द फर्म. लेजर प्रिपेअर करण्यासाठी सांगितलेलं आहे. बघा आता जी काय डेफिशियन्सी आपल्याला काढावी लागणार आहे ती कॅल्क्युलेट करण्याच्या अगोदर आपल्याला रिअलायझेशन अकाउंट प्रथम क्लोज करून घ्यावा लागणार आहे. सो आपण रिअलायझेशन अकाउंट क्लोज करून घेऊया. इन्सॉल्वन्स बँकरप्टवरती प्रॉब्लेम आहे त्यामुळे ऑफकोर्स की लॉसमध्ये फर्म असणार आहे. डेबिट साईडची टोटल बघा किती येते तर 31,500. तेवढीच क्रेडिटला लिहून घ्यायची आहे कारण 17,500 ही कमी रक्कम आलेली आहे. ती 31,500 मधून काय करावी लागणार आहे आपल्याला लेस करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळं फर्मला काय झालेला आहे लॉस झालेला आहे. बाय पार्टनर्स कॅपिटल अकाउंट रिअलायझेशन लॉस शाश्वत अँड शिव. जो काही रेशो सांगितलेला आहे त्या रेशोप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर डिस्ट्रीब्यूट लॉस करून घ्यावा लागणार आहे. टोटल लॉस तुमच्याकडे किती येतो तर 17,500 मायनस 31,500 किती आला तर 14,000 एवढा आलेला आहे. इक्वल सांगितलेले आहेत पार्टनर्स म्हणजे इक्वल रेशो असणार आहे त्यांचा 1/2 अँड 1/2. हे 14,000 काय करायचे आपल्याला डिस्ट्रीब्यूट करून घ्यावे लागणार आहे. 7,000 आले शाश्वतला अँड 7,000 आले शिवला. सेकंड पोस्टिंग लॉस आलेला आहे पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या डेबिट साईडला आपल्याला ट्रान्सफर करावा लागणार आहे आलेला जो काही लॉस आहे तो टू रिअलायझेशन अकाउंट. या ठिकाणी तुम्ही लॉस लिहू शकता. 7,000 शाश्वतला आले अँड 7,000 शिवला आले. त्यानंतर पार्टनर्स कॅपिटल अकाउंट देखील आपल्याला काय करावं लागणार आहे क्लोज करून घ्यावा लागणार आहे. बघा शाश्वतचं अकाउंट आपण क्लोज करून घेणार आहोत. डेबिट साईडची टोटल काय येते तर जास्त येते तेवढी आपण लिहून घेणार आहोत. क्रेडिट साईडला देखील लिहून घेणार आहोत. क्रेडिट साईडला शाश्वतच्या कॉलममध्ये 6,000 आहेत ते आपल्याला लेस करावे लागणार आहे 7,000. आणि जो काही डिफरन्स येणार आहे हा डिफरन्स म्हणजे काय असणार आहे तर डेफिशियन्सी असणार आहे. आणि हा डिफरन्स आपण आलेली डेफिशियन्सी अकाउंटला काय करणार आहोत ट्रान्सफर करून घेणार आहोत बाय डेफिशियन्सी अकाउंट. त्यानंतर शिवचा अकाउंट देखील आपण क्लोज करून घेणार आहोत. डेबिट साईडची टोटल बघा किती येते तर 19,000 एवढी येते. तेवढीच टोटल आपण क्रेडिटला लिहून घेणार आहोत कारण क्रेडिटची कमी येते 500 फक्त शिवणी पे केलेले आहेत ते 500 आपल्याला काय करावे लागणार आहेत लेस करून घ्यावे लागणार आहेत 19,000 मधून. त्यामुळे जो काही डिफरन्स येणार आहे तो किती येणार आहे लक्षात घ्या तर 18,500 एवढा डिफरन्स येणार आहे. आणि हा जो काही डिफरन्स येणार आहे ती डेफिशियन्सी असणार आहे ती आपण डेफिशियन्सी अकाउंटला ट्रान्सफर करणार आहोत. त्यामुळे आपण नाव काय देणार आहोत तर बाय डेफिशियन्सी अकाउंट 1,000 शाश्वतचे आणि शिवचे 18,500. डेफिशियन्सी अकाउंट या ठिकाणी आपण ओपन केलेला आहे त्यामुळे डेफिशियन्सी अकाउंटच्या डेबिट साईडला पोस्टिंग होईल. अकाउंटचा रूल तुम्हाला माहिती आहे. जर एका अकाउंटच्या डेबिटला आपण पोस्टिंग केलं तर दुसऱ्या अकाउंटच्या क्रेडिट साईडला म्हणजे क्रॉस आपण पोस्टिंग करून घेत असतो. टू शाश्वत कॅपिटल अकाउंट किती आलेले होते शाश्वतचे तर 1,000 आलेले होते अँड टू शिव कॅपिटल अकाउंट 18,500 या ठिकाणी आपण पोस्टिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर डेफिशियन्सी आपल्याला काय करायची आहे क्रेडिटर्सला ॲक्च्युली किती पेड केलेले आहेत आणि ॲक्च्युली किती पेड ऑफ करायचे राहिलेले आहेत हे आपल्याला काढून घ्यावं लागणार आहे. तर या ठिकाणी क्रेडिटर्स ही एकच लायबिलिटी येणार आहे त्यामुळे बँक अवेलेबल आहे त्या बँकमधून किती आपण एक्सपेन्सेस पे केलेला आहे हा लेस करून जेवढी काय अमाऊंट राहणार ही अमाऊंट आपण सगळी काय करणार आहेत क्रेडिटर्सला पेड ऑफ दर्शवून घेणार आहोत. बघा कॅश अवेलेबल आता आपण बँक अकाउंट क्लोज करून घेणार आहोत. बँक अकाउंटला आपल्याकडे किती रिसीव आहे म्हणजे किती कॅश आपल्याकडे अवेलेबल आहेत बघा 3,000 प्लस 17,500 प्लस 500 किती आले टोटल तर 21,000 एवढी आपल्याकडे कॅश अवेलेबल आहे. पाहिजे तर तुमच्या लक्षात येण्यासाठी आपण वर्किंग नोट देखील याच्यासाठी काढून घेऊ पण आय होप की काही गरज असणार नाही तरी देखील आपण वर्किंग नोट काढून घेऊ. कॅश अवेलेबल बॅलन्स पहिल्यांदा आपल्याकडे 3,000 ओपनिंगचे होते. असेट रिअलाइज कडून किती अमाऊंट आपल्याकडे आली तर 17,500 एवढी अमाऊंट आलेली आहे. शिवने प्रायव्हेट इस्टेट विकून किती अमाऊंट रिसीव केलेली आहे म्हणजे गिवन केलेली आहे तर 500. अशी टोटल अमाऊंट आपल्याकडे कॅश अवेलेबल किती असणार आहे तर 21,000 असणार आहे.
त्यानंतर या 21,000 मधून किती पे केलेले आहेत आपण, कशाचे पे केले, तर रिअलायझेशन एक्सपेन्सेस की जो 1,500 होता तो आपण काय केलेला आहे, पेड केलेला आहे. आणि जी काय अमाऊंट राहणार आहे, ही अमाऊंट जी काही राहिलेली आहे तिला आपण काय म्हणणार आहोत, तर डेफिशियन्सी असं म्हणणार आहोत. बघा किती अमाऊंट आपली या ठिकाणी राहणार आहे, ती आपण कोणाला ट्रान्सफर करणार आहोत, तर क्रेडिटर्सला ट्रान्सफर करून घेणार आहोत. 19,500 एवढी काय आलेली आहे, तर डेफिशियन्सी आलेली आहे. ही आपण कोणाला ट्रान्सफर करणार आहोत, तर क्रेडिटर्स जी काही लायबिलिटी आहे, जे क्रेडिटर्सचे 19,500 आपले पेड करायचे राहिलेले आहेत ते आपण दर्शवून घेणार आहोत. बघा क्रेडिटर्स, ॲक्च्युली क्रेडिटर्स किती पे करायचे होते, तर 39,000 पे करायचे होते. त्यातील क्रेडिटर्सचे डेफिशियन्सीचे किती आले बघा, 2 डेफिशियन्सी अकाउंट जो आपण आत्ता काढलेला आहे 19,500. डेफिशियन्सी अकाउंटला देखील आपण काय करून घेऊया, लिहून घेऊया लगेच. बाय क्रेडिटर्स अकाउंट, क्रेडिटर्सचे पे केलेले आहेत 19,500. बघा त्यानंतर ॲक्च्युली 39,000 आपण पे करायचे होतो, पण त्यातील किती पेड ऑफ करायचे राहिलेले आहेत, 19,500. मग किती पे केलेले असणार आहेत 39,000 मधून, तर 19,500. बघा क्रेडिटला 39,000 आले, तेवढीच आपण डेबिटला लिहून घेणार आहे. आणि जो काही डिफरन्स राहिलेला आहे, हा डिफरन्स म्हणजे आपण ॲक्च्युली तेवढी अमाऊंट काय केलेली असणार आहे, पे ऑफ केलेली असणार आहे 19,500. बँक अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण काय करणार आहोत, ट्रान्सफर करून घेणार आहोत. बघा डेबिट साईडची टोटल आलेली होती 21,000, क्रेडिटला देखील आपण लिहून घेणार आहोत. आणि जो काही डिफरन्स राहिलेला होता त्याला आपण नाव काय देणार आहोत, तर क्रेडिटर्स की जी आपल्याला रक्कम गेलेली आहे 19,500. बघा या ठिकाणी बँक अकाउंट देखील आपला 21,000ला क्लोज झालेला आहे. त्यानंतर लास्टला डेफिशियन्सी अकाउंट आपण क्लोज करून घेणार आहोत. डेबिट साईडची टोटल 19,500 एवढी आलेली आहे, क्रेडिटला देखील 19,500 एवढी टोटल आलेली. या ठिकाणी क्वेश्चन आपला पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे, पोस्टिंग सर्व झालेलं आहे. टेक्स्टबुकमधील जर आन्सर चेक करायचं झालं तर टेक्स्टबुकमधील आन्सर आणि आपला आन्सर सेम आलेला आहे, त्यामुळे क्वेश्चन पूर्णपणे राईट असणार आहे. डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्ममधील जेवढे काय एक्झरसाइज आहे, एक्झरसाइजमधील जेवढे काय प्रॅक्टिकल प्रॉब्लेम होते ते सर्व प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आपण काय केलेले आहेत, सॉल्व केलेले आहेत. आत्तापर्यंत जेवढे आपण चॅप्टर कंप्लीट केलेत त्या सर्व चॅप्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्टची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या लिंक ओपन करून तुम्हाला सर्व प्रॉब्लेम सविस्तर स्टडी करता येतील. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.